आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। काय की सार्वजनिक जीवनामध्ये गेले 37-38 वर्ष आम्ही काम करत आहोत। असे प्रसंग अनेक वेळा आले आणि मला ज्यावेळी आंबोली घाट रस्त्याच्या संदर्भात भ्रष्टाचार काढला आले त्यावेळी याची कल्पना होती की आपल्याला अनेक विषयातून सामोरं जावं लागेल आणि अशा पद्धतीच्या घटना घडतील याची पूर्ण जाणीव होती। परंतु ती जाणीव पण खरी ठरली। गेले 15 दिवसापूर्वी या संदर्भात सावंतवाडी शहराच्या लगतच्या गावामध्ये एका हॉट मिक्स प्लांटवरती एक जेवणावळी करत असताना सावंतवाडी बांधकाम विभागाचे एक ज्युनियर इंजिनियर जेई यांनी हे कटाचे त्या सूत्रधार आहेत आणि त्यांनी कट रचून मारण्याचा प्लान केलेला आहे। याबाबतच्या नोंदी मला काय मिळाल्यानंतर मी आज पत्रकारांची या हितगुज साधण्यासाठी एक आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि याबाबतची माहिती सावंतवाडीचे PI ऋषिकेश अधिकारी यांना मी देईन आणि यामध्ये 2 ठेकेदार आणि इंजिनियर्स गुंतलेले आहेत त्याची माहिती मी त्यांना देईन। घेऊन भ्रष्टाचाराची पाळंमुळं खणून काढण्यासाठी आम्ही जो लढा पुकारला आहे त्याला त्यांनी साथ द्यावी एवढंच या ठिकाणी सांगेन। कारण आंबोली घाट रस्त्यामध्ये ज्यावेळी गेले 2013 ते 2023 पर्यंत जो खर्च झाला आहे तो वारेमाप खर्च असून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार यामध्ये झाला आहे। यामध्ये अनेक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स आहेत आणि हा विषय त्यांना वाटला होता की असाच आम्ही सोडून देऊ, परंतु महाराष्ट्रातील ही एकमेव केस असेल की भ्रष्टाचारावरती गुन्हा FIR दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनवरती सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलेत आणि तो भ्रष्टाचाराची जी पाळेमुळे आहेत ते आम्ही खणून काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत। यामध्ये जो आम्ही निवेदन दिलं आहे त्या निवेदनामध्ये माझी उपनगराध्यक्ष आहेत, माझी नगरसेवक आहेत, अशा अनेक जबाबदार नागरिकांनी हे निवेदन दिलेलं आहे आणि याचा पाठपुरवठा आम्ही शेवटपर्यंत करू। मी त्यांची वाटच बघतो। त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी यावं। पोलिसांना माझा महत्वाचा हेतू आहे की भ्रष्टाचारी जे आहेत त्या भ्रष्टाचारी यावरती कारवाई व्हायला पाहिजे। ज्यांनी भ्रष्टाचार केलाय त्याच्यावरती FIR दाखल व्हायला पाहिजे, त्याच्यावरती कारवाई होऊन त्याच्यावरती त्या गुन्हेगारांना त्याच्यावरती हे कट रचले जाणार याची पूर्ण कल्पना होती आणि जो कोण इंजिनियर आहेत त्याची नावं आणि 2 ठेकेदार आहेत त्यांची नावं पोलीस स्टेशनवर आपण देत आहोत। अनेक खात्यामध्ये होतच असतात, परंतु आंबोली घाटामध्ये अनेक अपघात झाले, अनेक लोक त्यांना प्राण गमावे लागलेत, अनेक वाहनं घाटाच्या दरीमध्ये कोसळलेली आहेत, अनेक लोक एन्जॉयड झाली आहेत, अनेक लोक कायमची अधू झालेली आहेत, वाहनांचे स्पेअर पार्ट, वाहनांचे नुकसान यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात झालं आहे। त्याची सगळी जबाबदारी या अधिकाऱ्यांची आहे। अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळेच हे रस्ते खराब होत आहेत असं माझं ठाम मत आहे। अधिकाऱ्याने जर भ्रष्टाचार केला नसता तर या जिल्ह्यातले सगळे रस्ते चांगले राहिले असते। एक उदाहरण म्हणून आम्ही आंबोलीचा रस्ता घेतलेला आहे। माझी आत्ताचे जे बांधकामचे अधिकारी सन्माननीय केणी आहेत त्यांनी यांच्या कोणत्याही दबावाला न बळी न पडता ते सगळे डॉक्युमेंट्स पोलिसांकडे द्यावेत। पोलिसांना विनंती आहे, पोलीस अधीक्षकांना विनंती आहे, पोलीस अधीक्षकांनी याची गंभीर नोंद घ्यावी, जे हल्ला करायला आले त्यांची नोंद घ्यावी आणि भ्रष्टाचाराची नोंद घेऊन त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते पहिले सील करावे आणि जो कोण अधिकारी ह्यामध्ये गुंतले त्यांची ईडीच्या मार्फत चौकशी करावी आणि यांच्या वाढलेली प्रॉपर्टी ही सगळी जप्त करावी अशी माझी प्रमुख मागणी आहे। सुरुवातीला आम्ही कसं हा लढा आम्ही लढतोय तो जर पोलिसांना टार्गेट करायचे नाही, परंतु पोलीस जर याच्यावरती दुर्लक्ष करत असतील तर न्यायालयीन लढा आम्ही लढू। न्यायालयामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही जात आहोत। जसे असीम सरोदे जे पुण्यामध्ये एक कायदे तज्ञ आहेत ते अनेक सामाजिक प्रश्न घेऊन लढत असतात। माझी सिंधुदुर्ग बार असोसिएशनला विनंती आहे की त्यांच्यातील ज्यांना सामाजिक भान आहे
किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचे असे 5 कायदेतज्ञ वकील पुढे यावेत आणि आमच्या ह्या लढ्याला त्यांनी कायदेशीर मार्गदर्शन आणि कायदेशीर बाबी आहेत त्यांनी पुढे चालवण्यासाठी त्या वकिलांनी पुढे असं मी त्यांना आवाहन करतोय. मी सावंतवाडी बार असोसिएशनला विनंती करेन आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा बाल कौन्सिल आहे त्याला असं विनंती करतो की त्यांनी येऊन ह्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं. आमची नगरसेवक सगळे आहेत, आम्ही लढतोय. आम्ही आज हा लढा जरी 10 लोक लढत असलो तरी भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचा उद्रेक होऊ शकतो. परंतु आज जबाबदार नागरिक या ठिकाणी हा लढा हातात घेऊन आम्ही लढतोय. हा भाड रस्त्याचा झालेला भ्रष्टाचार मुळात सकट खोदून काढू आणि ह्याच्यामध्ये जे गुंतले आहेत त्यांना त्याची किंमत मोजावीच लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.